आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रक्तदात्यांनी पुढे यावं असं आवाहन प्राध्यापक माणिकराव विधाते यांनी केलं. आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्तदानासाठी रक्तदात्यांनी पुढे यावं असे प्रतिपादन प्राध्यापक माणिकराव विधाते यांनी केलं. कोरोनाच्या महाभयंकर संकट काळामध्ये गेल्या 2 वर्षांमध्ये विविध सामाजिक संस्थांनी रक्तदान शिबिराचं आयोजन न केल्यामुळे राज्यभरात रक्ताचा तुटवडा जाणवला. आता कोरोनाचं संकट दूर झालं असून विविध संस्थांनी पुढे येऊन सामाजिक मानधिलकी जोपासत रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त सालाबादप्रमाणे आयुर्वेदिक कॉलेज महाविद्यालय या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक रक्तदान शिबिरामध्ये भाग घेऊन आपलं कर्तव्य पार पाडत आहेत. सध्या नागरिक विविध आजारपणाला सामोरे जात आहेत. यामध्ये काही रुग्णांच्या शस्त्रक्रियेसाठी रक्ताची मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासत आहे. सध्या नगर जिल्ह्यातील रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. तर युवकांनी पुढे येऊन रक्तदान शिबिराचं आयोजन करावं असं प्रतिपादन राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते यांनी केलं. आयुर्वेदिक कॉलेज येथे आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक माणिकराव विधाते, महानगरपालिका विरोधी पक्षनेते संपत बारसकर, विलास लोढा, अजित कर्णवत, डॉक्टर विजय भंडारी, अभिजित खोसे, संभाजी पवार, राजेंद्र बोथरा, नगरसेवक सागर बोरुडे, विशाल शेट्टिया, सुमितलाल कोठारी, सीताराम काकडे, संतोष लांडे, वैभव वाघ, संतोष ढाकणे, विशाल पवार, डॉक्टर आशिष भंडारी, नरेंद्र बाफना, अमित खामकर आदी मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होते. अहमदनगर जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने आज या महाविद्यालयामध्ये भव्य शिबिर आयोजित केले. खरं तर रक्तदान हे अत्यंत महत्त्वाचं दान असतं. अत्यंत दुर्दैवी काही घटना घडली असेल किंवा मानवी शरीराला सगळ्या गोष्टी खरं तर बाहेर मिळत असतात, पण रक्तासारखी दुर्मिळ वस्तू असते की ती एका व्यक्तीकडे दुसऱ्या व्यक्तीकडे फक्त रक्तस्वरूपात दिली जात असते. आणि अशा वेळेला खरं तर रक्तदान करणं, रक्तदानाचे शिबिर आयोजित करणं हे संयोगदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं असतं. खरं तर काकांच्या वाढदिवसानिमित्त आणि शहराचे आमदार संतराबाई जगताप याच्या प्रेरणेने खरं तर हे जे प्रेरणा प्रतिष्ठान या शहरामध्ये चालत आहे आणि ज्या प्रतिष्ठानचं काम हे सामाजिक सेवा करणं हा जो उद्देश असतो तो उद्देश खरं तर आज या वाढदिवसानिमित्त यांनी पूर्ण केला आहे. या प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी जे असतील आणि रक्तदानाचे रक्तदाते असतील त्यांना यापैकी धन्यवाद देतो. आणि काकाच्या 64 वाढदिवसानिमित्त सुद्धा मी या सर्वांच्या वतीने काकांना खूप खूप शुभेच्छा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. प्रतिनिधी निलेश आगरकर, News24, अहमदनगर. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.